खेळ संपला, शिक्षण झाले, कन्येचे मग लग्न ठरले. लहानपणीच्या खेळामधले बापाने तेच वाक्य म्हटले, संपले आमचे राज्य, आता तुझे राज्य. लेक त्याची कोड्यात पडली, कौतुकाने पाहू लागली. राजा बनायची हौस तर फिटली, लहानपणीच ती इच्छा मिटली. मग आता बाबा काय सांगतात, राजा मला का बरं म्हणतात. जवळ आली आणि नीट वागली, लक्ष देऊन ऐकू लागली. राजा तुझे कौतुक कसले, जर तुझे राज्यच नसले. प्रजेची सेवा जर नसेल, तर तुला सारे जग हसेल. रक्षण करती सेना हवी, बाजूला तलवार हवी. सिंहासन बसण्यासाठी, राज्य चालवण्यास दंडनीती. राजकोष मोठा भारी, डोक्यावर मुकुट सोनेरी. मंत्री हुशार सल्ल्यासाठी, शत्रू सुद्धा धूळचाटी. राजाचा एक मित्रही असतो, जो न त्याचा द्वेष करतो. निष्पक्ष अभिप्राय जो देतो, निस्वार्थ मैत्री जो करतो. लेकीने मग प्रश्न केला, कोणते राज्य, राजा कुठला. खुदकन मग बाप हसला, उत्तर मग तो सांगू लागला. राज्य मुलीचे सासर असते, गृहिणी हीच राजा असते. जे आश्रित ती प्रजा असते. घरातील वरिष्ठ आणि पती, आधार देणारे मंत्री असती. शेजारी मित्र सारी नाती, वेळेला जे उभे राहती. गृहिणीची सेना ती असते, राजकोशातून त्यांना पोसते. प्रेम हेच राजकोश असते. जीभ ही राजाची तलवार, विवेक असते तिची धार. निपुण नसल्यास देई जखम, असल्यास करी कीर्ती भक्कम. हृदय सर्वांचे राजसिंहासन, कठीण होणे स्थानापन. चारित्र्य हे मुकुट तिचे, त्याने सर्वत्र मांगल्य साचे. चंचल मन हे असे शत्रू, खरे मित्र गीता व गुरु. यांच्या साह्याने शासन करावे, दंडनीतीचे प्रण धरावे. शुभ अशुभ जाणावा मर्म, खरे खोटे धर्म अधर्म. स्वागत कशाचे काय हकलावे, आणि घरात काय स्थिर करावे. राजाला जर नाही कळले, तर मग त्याचे राज्य बुडाले.